तासाला सांख्यिक माहिती गोळा करायला सांगितली होती. त्या माहितीवर आज आपल्याला काही काम करायचंय. तर त्याच्यासाठी सुरुवातीला त्या माहितीवर आधारित मी तुम्हाला एक वर्कशीट सोडवायला देणार आहे. हा पाठ सांख्यिक माहितीच्या वर्गीकरणाचा आहे. यासाठी मी मुलांचे 4 गट केले आणि त्यांना दैनंदिन जीवनातली काही माहिती गोळा करायला सांगितली. या माहितीचा वापर करून सांख्यिक माहितीचे वर्गीकरण का करायचे आणि कसे करायचे हे मुलं शिकली. यासाठी मी थेट त्यांना काहीच सांगितलं नाही, पण माझ्या मदतीने कृती आणि चर्चेद्वारे त्यांनी ते स्वतः शोधून काढलं. ही माहिती मुलांनी स्वतः गोळा केली असल्याने त्यांनी त्याच्यावर आवडीने काम केलं आणि त्यामुळे त्यांचं आकलन पण खूपच छान झालं. 3, 4, 5, 26, 27, 28, 29, 30, 8, 9, 10. आता मी या गटापैकी म्हणजे काय त्यांना प्रश्न होते, त्यांनी त्याची काय उत्तरं काढलेत हे जरा आपण ऐकूया. शानन, तुमच्या गटात कोणते प्रश्न आहेत ते? किती मुलांचे वजन 30 किलोपेक्षा जास्त कमी आहे हां. आणि किती मुलांचे वजन 30 किलोपेक्षा जास्त आहे. अच्छा, मग ह्या प्रश्नांचं उत्तर शोधायला तुम्ही काय केलं? ज्यांचे वजन कमी आहे ना त्यांना 30 पेक्षा त्यांच्यावर टिक केली. म्हणजे ती जी माहिती तुमच्याकडे आहे ती किती जणांची माहिती आहे? 40 जणांची. 40 जणांची माहिती आहे. मग तुम्ही त्याप्रमाणे 30 पेक्षा जास्त, ते म्हणजे ज्याच्यावर टिक नव्हते ते 30 पेक्षा जास्त होते. अच्छा, मग टिक कशावर केली? 30 पेक्षा कमी होते त्यांचे. 30 पेक्षा कमी आहेत त्यांच्यावर टिक केली आणि असं शोधून काढलं. तर या प्रश्नांची उत्तरं शोधून काढण्यासाठी तुम्ही काय केलं? म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आत्ता असं केलंय की ती सगळी यादी बघितली ह्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी. हे काम जर अगदी आणखीन सोप्या पद्धतीने आणि लवकर करायचं असेल तर काही उपाय करता येईल का आपल्याला? ह्याचे गट करता येतील की ठराविक उंची किंवा ठराविक उंचीच्या कमी असलेल्यांचे गट करायचे वेगवेगळे. अच्छा, मृण्मयीने जे सांगितलं होतं त्याच्यावर आपण पुढे जाऊ की आपल्याला ह्या माहितीचे समजा गट करायचे. मुलांनी स्वतःच्या विचारानुसार माहितीवर काम केले होते. ते विचार त्यांनी वर्गात मांडले. त्या सर्वांच्या विचाराचा परामर्श घेऊन वर्गीकरण का करावे आणि कसे करावे याची एक सामूहिक समज आम्ही वर्गात उत्पन्न केली. आमच्या गटाला 5वीच्या विद्यार्थ्यांचं वजन आहे, तर मग म्हणजे इतकं वजन बरोबर इतकी मुलं असं करता येऊ शकतं ना. आपल्याला एक तक्ता बनवायचा आहे. ठीक आहे, समजा तुमच्याच गटाचा तक्ता बनवूया आपण. तर तुमच्या गटामध्ये कसली माहिती तुम्ही गोळा केली? 5वीच्या विद्यार्थ्यांचे वजन. अच्छा, आता हे जे वजन तुम्ही गोळा केलंय त्याचे आपल्याला गट करायचे, तक्ता बनवायचा आहे. तुमच्या गटातली लहानात लहान संख्या किती आहे? 20. आणि मोठ्यात मोठी संख्या 38. म्हणजे तुमच्याकडे जी माहिती आहे त्याचा विस्तार किती झाला बघा? 18. आता याचे आपल्याला गट पाडायचे वजनाचे. तर काय गट पाडूया? 20 ते 25, 26 ते 32. हे जरा अर्धवट नाही होते? 20 बरोबर 25, 26 आणि 26 ते 31 असं. 26 ते 31. हां. अच्छा, आणि पण हे 20 ते 25 सगळीकडे वेगवेगळ्या संख्या नाही येतात. या काही आपल्याला त्याला काही शिस्त लावता येईल? आता मुळात त्यांची मोठीच संख्या किती आहे बघा? 38. मग आपल्याला 20 ते 30 असा गट चालेल? एवढे मोठे गट करायचे? किती गट करावेत की तुम्हाला सोपं जाईल? तुमची जी काही माहिती आहे आणि ते कशावर ठरवायचं की किती गट करायचे? म्हणजे 40 संख्या आहेत ह्याच्यावर ठरवायचं, 50 संख्या आहेत त्याच्यावर ठरवायचं, विस्तार जितका आला तितका. आणि मग गट किती करायचे? 2 करायचे, 3 करायचे, किती करायचे गट? पण 3च करायचे? जास्त पण किती जास्त करू शकतो? 4-4चे 2-2चे केले तर किती गट होतील इथे? 9.
मग 9 गट पाहिजेत आपल्याला. सहसा एक लक्षात ठेवायचं की गट हे 4च्या पेक्षा जास्त आणि 10 पेक्षा कमी असायला पाहिजे. एवढीच गटांची संख्या असायला पाहिजे. मग आता ह्याचे कसे गट करता येतील हे जरा विचार करून सांगा. आणि त्याच्यामध्ये काही ना काहीतरी शिस्त असली पाहिजे असंही आपण बघणार आहोत. 20 ते 25, 26 ते 30, पुढे 36 ते नाही, तो गट पूर्ण करायचा. असं आपल्याला जेवढी माहिती आहे तितक्यावरच थांबायचं नाही. आता या गटात काही करावं लागेल का बघा. इथे पुढचे गट 21 ते 25. हां, आता पहिली संख्या आपली 20 आहे, त्यामुळे आपल्याला आणखीन काही सुधारणा करावी लागेल ह्याच्यामध्ये. ती 20 ही संख्या कुठेतरी असणार ना त्यांच्या माहितीमध्ये. तर मग ती संख्या घालण्यासाठी गट आहे तुमच्याकडे. 20 ही संख्या कुठल्या गटात घालाल तुम्ही? अजून एक गट करू शकतो का? हो, 15 ते 20. म्हणजे आपल्याला गट काय करायला लागेल? 16 ते 20. 16 ते 20. आता आपण म्हणजे हे जे गट आहेत त्या गटालाच वर्ग असं म्हणतात. आणि मग आपण प्रत्येक संख्या ही या वर्गामध्ये घालतो टाळ्याच्या खुणांनी. आता तुम्ही असं करा, तुम्ही एक संख्या सांगा आणि ती आपण इथे या वर्गामध्ये घालू. हां, 30 कुठे घालूया? 30 पुढची 25, 27. आता किती खुणा प्रत्येक गटामध्ये आहेत मोजूया आपण. पहिल्या गटामध्ये किती खुणा आहेत? 3. तुमच्याकडे किती जणांची माहिती होती? 40. तुमच्याकडे 40 जणांचीच माहिती होती. त्यामुळे तुम्ही 1, 2, 3, 4 असं सारखं माहितीवरनं हात फिरवू शकलात. पण ही माहिती आणखीन कशा कशाची गोळा केली जाते? हा शानू? अच्छा. आणि किती मुलं शाळेत जातात नाही जात? बरोबर सांगितलंय सगळ्यांनी. ही जी सगळी माहिती गोळा केली जाते ह्याच्यात किती आकडे असतील? मग त्यांना असं हात फिरवून सांगणं शक्य आहे की इतक्यापेक्षा कमी पाऊस किती वेळ दिवशी पडला, इतक्यापेक्षा जास्त पाऊस, असं हात फिरवून सांगणं शक्य आहे त्यांना? हे जे आपण केलं ह्याला काय म्हणतात माहिती आहे तुम्हाला? ह्याला तुम्ही तुमच्याकडे जी सांख्यिक माहिती तुम्ही गोळा केली आहे त्याची सारणी बनवणं किंवा तक्ता बनवणं असं म्हणतात. वर्गीकरणाबाबतचे हे नवीन आकलन वापरून विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा गटात जाऊन स्वतःच्या माहितीवर काम केलं आणि सारणी बनवली. काही प्रकारच्या माहितीवर काम करताना गट पाडावे लागतात, तर काही प्रकारच्या माहितीवर काम करताना गट पाडावे लागत नाहीत. असं का? हा मुद्दा मला मुलांच्या लक्षात आणून द्यायचा होता. म्हणून मी एका गटाला असा विषय दिला होता की ज्याचा विस्तार कमी असेल. मग यावर चर्चा करून आम्ही हा मुद्दा वर्गामध्ये अधिक स्पष्ट केला. तक्ता कसा बनवला ते तुम्ही सांगा. 7वी आणि 8वीच्या वर्गातल्या मुलांच्या कुटुंबातील सदस्यांची संख्या आहे ची माहिती आहे. आणि ते किती जणांच्या कुटुंबातील सदस्यांची संख्या आहे त्या टाळ्याच्या खुणा केल्या आहेत तेवढ्या आणि एकूण मोजून लिहिलंय. मग त्याप्रमाणे तुम्हाला काय आढळलं? तुमचं पहिला इथे जसं आम्ही 16 ते 20 केलंय असं तुम्ही पहिलं काय लिहिलं? 3 सदस्य असणारी कुटुंब. किती आहेत 3 सदस्य असणारी कुटुंब? 3 आहे. 4 सदस्य असलेली कुटुंब 21. तुमची मोठ्यात मोठी संख्या 9. मग 9 सदस्य असलेली कुटुंब 1. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही गट पाडलेले नाही आहेत. नाही पाडलेले. त्याने गट नाही पाडलेले. का पाडले नाही वर्ग? सगळ्यात जास्त आणि सगळ्यात कमी ह्या संख्येमध्ये कमी अंतर आहे. संख्या कमी आहेत त्यांच्याकडे? नाही. मग सगळ्यात कमी संख्या जी आहे आणि सगळ्यात जास्त संख्या आहे त्याच्यात खूप कमी अंतर आहे. अच्छा, किती अंतर आहे तुमचं? सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे तुमची? 9. आणि सगळ्यात लहान संख्या? मोठी संख्या आहे 9 आणि लहान संख्या आहे 3. 6 अंतर.
त्यांच्याकडे ज्या संख्या आहेत त्याचा विस्तार कमी आहे, त्यामुळे त्यांनी गट पाडलेले नाहीत. म्हणजे ह्या सांख्यिक माहितीवर ज्या वेळेला आपण प्रक्रिया करतो त्यावेळेला असे आपण 2 प्रकारचे तक्ते बनवू शकतो. एक प्रकार जो तुम्ही 3 गटांनी केलात तो, त्याला म्हणतात वर्गीकृत सारणी. तुमच्या सारणीत वर्ग आहे, मग ह्यांच्या सारणीला म्हणायचं अवर्गीकृत सारणी.